मी चालूच जाण बाकीच्या कर मालूम नहीं यार वर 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 तो त्याच्यात चांगला आणू DGP सगळ्यांना बाहेर काढलं बोलून घेऊ ना बाहेर कित्याक रे इतको आवाज करता जायना त्याला
हमारा रे हमारा हमारा हाँ तू है तू है तू उधर चल चल Sí. ¿Qué va? Sí, no me lo. Yo. ये ओए ओए आम्ही पुढे ना रे ब्लॉक ब्लॉक करना आम्ही आता आम्ही वत ना भिळ ना का कळे ब्लॉक करना का मात आमकां मागीर आमकां फुडें येवचें पडटलें ब्लॉक करना सोनू सोनू बस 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 सकली दाल बंद कर दाल बंद कर दाल बंद कर दाल बंद कर अरे दाल बंद कर Hello. I know.